नमस्कार मित्रांनो. मागच्या एपिसोडमध्ये आपण इंट्रिन्सिक व्हॅल्यू जे आहे ते शिकलो होतो आणि ऑप्शन्स प्रीमियममध्ये खरी किती व्हॅल्यू आहे हे आपण समजून घेतलं होतं. पण आज मी तुम्हाला एक सिंपलचा प्रश्न विचारतो. समजा तुमच्याकडे 2 स्ट्राइक्स आहेत आणि त्या दोन्ही स्ट्राइक्स जे आहेत ना ऑप्शन्स कॉलच्या आहेत आणि त्या ऑप्शन कॉल्समध्ये दोघांचीही किंमत इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ना ती सारखी आहे. पण पहिल्या ऑप्शनची किंमत जी आहे ती ₹220 आणि दुसऱ्या ऑप्शनची किंमत जी आहे ती ₹120. मग हा फरक का बरं? जर दोघांची इंट्रिन्सिक व्हॅल्यू सारखी आहे तरी दोघेही सारखेच आहेत ना. हा बदल का? त्याच्या पाठीमागचं कारण काय? आणि ते प्राइसला का बरं वेगळं करतं? तर याचं उत्तर आहे टाईम. कारण मार्केटमध्ये टाईम जो आहे तो फक्त घड्याळाच्या काट्याचा नाहीये. तो टायमिंगला सुद्धा एक स्वतःची सेपरेट किंमत आहे. आणि ती किंमत जी आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते समजून घेणार आहोत. प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ना प्राइसपेक्षा टाईमला जास्त समजून घेतात आणि म्हणूनच आज आपण प्रीमियमचा दुसरा पार्ट जो आहे तो समजून घेणार आहोत. ती म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू किंवा टाईम व्हॅल्यू. त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल, की नेमकं टाईम जो आहे तो कशा पद्धतीने काम करतो आणि प्रीमियममध्ये कुठला पार्ट जो आहे तो टाईम व्हॅल्यूचा असतो. आणि जसं मी उदाहरण सांगितलं ना ₹120 प्रीमियम आणि ₹220 प्रीमियम. तो कशा पद्धतीने समजून घ्यायचा आहे, तो आता आपण बघूयात. कारण अगदी सोप्या भाषेमध्ये आपण हा पार्ट जो आहे तो समजून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर रणजित. आपलं सर्वांचं स्वागत करतो निफ्टी ट्रेंड YouTube चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन जी दिसते, ती बेल आयकॉनला प्रेस करा. तर प्रीमियमचे 2 पार्ट असतात. एक पार्ट आहे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू आणि दुसरा पार्ट आहे इंट्रिन्सिक व्हॅल्यू. ह्या एक्सट्रिन्सिक व्हॅल्यूवरनच आपल्याला एटीएम ऑप्शन्स, आउट ऑफ द मनी ऑप्शन्स आणि आयटीएम ऑप्शन जे आहेत ते कॅल्क्युलेट करता येतात. आणि ह्या ऑप्शनची पूर्ण किंमत जी आहे आपल्याला त्यावरनं कॅल्क्युलेट करता येते. एकदा एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू झाली म्हणजे दुसरा पार्ट तो येतो तो म्हणजे टाईम व्हॅल्यूचा. आणि ह्या टाईम व्हॅल्यूवरनं आपल्याला त्याचा वर्थनेस जो आहे ती फ्युचर पॉसिबिलिटी जी आहे ती लक्षात येते. कारण एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे आजची खरी व्हॅल्यू दाखवते. पण टाईम व्हॅल्यू जी आहे ती फ्युचरमध्ये त्याची किती शक्यता आहे वाढण्याची ती आपल्याला तिथं दाखवत असते. कारण भविष्यात काही घडण्याची शक्यता आहे का? याचं जे द्योतक जे आहे ते टाईम व्हॅल्यू किंवा एक्सट्रिन्सिक व्हॅल्यूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. स्क्रीनवरती तुम्हाला फॉर्म्युला दिसत असेल बघा. प्रीमियम म्हणजे काय? प्रीमियम हा एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू अधिक टाईम व्हॅल्यूचा कॉम्पोनंट आहे. कॉलसाठी तो वेगळा राहणार आहे, का पुटसाठी वेगळा राहणार आहे, का दोघांसाठी सारखाच राहणार आहे? नक्कीच कॉल आणि पुटसाठी जो आहे तो सारखाच राहणार आहे. पण इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ना, ती वेगळ्या पद्धतीने कॉलसाठी राहील आणि पुटसाठी राहील. तो पार्ट मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेला आहे. स्क्रीनवरती मी पुन्हा तुम्हाला ते दाखवून देतो. तर जेव्हा-केव्हा प्रोफेशनल ऑप्शन बायर जो आहे ना, खरेदी करत असतो, त्यावेळेस तो एक कन्सिडरेशन करतो, की भविष्यामध्ये ह्या पर्टिक्युलर ऑप्शनची किती शक्यता आहे. मार्केट वरती जाण्याची कॉल ऑप्शन्समध्ये, मार्केट खाली जाण्याची पुट ऑप्शन्समध्ये. आणि तो जो आहे, तो शक्यता विकत घेत असतो. पण याच्या उलट ऑप्शन सेलर काय करत असतो? तो शक्यता जो आहे ना, तो विकत असतो आणि त्यातनंच ह्या बायर आणि सेलरमध्ये बदल जो आहे तो होताना दिसतो. एकाला वाटतंय, की प्राइस जी आहे त्या ऑप्शनची कॉल असेल, पुट असेल ती वाढेल. दुसऱ्याला वाटतंय वाढणार नाही किंवा आहे तिथंच राहणार आणि त्यामुळे दुसरा जो आहे तो विकत असतो. आणि हाच एक महत्वाचा भाग असतो ऑप्शनच्या प्रीमियममध्ये. जेव्हा-केव्हा मार्केटमध्ये ही गोष्ट घडते, त्यावेळेस एक ट्रान्झॅक्शन जे आहे ते कंप्लीट होतं. चॅप्टर नंबर 2 मध्ये बघा, समजा एक मूव्ही तिकीटचा आता आपण विचार करू. तुम्ही एक तिकीट घेतलंय. मूव्हीचा शो जो आहे तो उद्या आहे आणि त्याची एक व्हॅल्यू आहे. कारण अजून वेळ बाकी आहे. अजून 1 दिवस किंवा 24 तास जो आहे तो जायचा आहे आणि त्यानुसार त्याची प्राइस जी आहे ती एकदम व्हॅल्यूड आहे. पण मूव्ही सुरू झालाय आणि आता त्या तिकीटची व्हॅल्यू नक्कीच कमी होणार आहे आणि मूव्ही संपल्यावरती मग काय होईल? व्हॅल्यू तर ऑलमोस्ट झिरोच्या आसपास किंवा वर्थलेस होऊन जाईल. सेम तिकीटची जी किंमत जी आहे ना, ती 0 जशी होते मूव्ही सुरू झाल्यावर किंवा संपल्यावरती, कारण त्याचा टाईम संपलेला आहे. आणि मार्केटमध्ये ऑप्शनच्या बाबतीत सुद्धा सेम आहे. ऑप्शन्समध्ये सुद्धा जसा-जसा वेळ जो आहे तो जवळ-जवळ येत चालतो त्याचा एक्सपायरीचा, तसा-तसा त्या ऑप्शनमध्ये जी काही टाईम व्हॅल्यू असते, ती 0च्या आसपास येत राहते. कारण तिथं
थिटा डीके जो आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये वाढताना आपल्याला दिसत असतो. म्हणजेच काय, एक्सपायरी झाली की टाइम व्हॅल्यू अप टू 0 आपल्याला होताना दिसतो. या कन्सोलिडेशन पॅचमध्ये अडकली होती आणि त्या झोनच्या आसपास अडकल्यानंतर क्लोजिंग म्हणजे सीरीजच्या शेवटी, शेवटी प्राइस कुठे जातात इथं दिसते. एक गॅप अप केलं शेवटचे 2 दिवस आणि ऑलमोस्ट 24,083 च्या आसपास जे इथं क्लोज केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर तुम्ही कॉल आणि पुटचे इंट्रिन्सिक व्हॅल्यू जर व्यवस्थितरित्या बघितलं असेल, तर कॉलची इंट्रिन्सिक व्हॅल्यू काय असते? कॉल साइडमध्ये जी आय-व्ही जी कॅल्क्युलेट केली जाते, त्याच्यामध्ये स्पॉट आणि मी स्ट्राईकच्या वरती जर असेल, तर त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू तिथं राहते. आणि त्या केसमध्ये 24,000 च्या खालच्या सर्व स्ट्राईक ज्या आहेत, त्या कॉल साइडमध्ये आयटीएम आहे. बट पुट साइडची जर आपल्याला आय-व्ही जर इथं चेक जर करायची असेल, तर ती कशी असते? कारण त्यावरनं आपल्याला प्रीमियम डीकेच्या कोणत्या प्रोबेबल स्ट्राईक असू शकतात, ते बघणं गरजेचं असतं. तर पुटमध्ये स्ट्राईक जी आहे ना, ती स्पॉटपेक्षा वरती असणं सगळ्यात महत्त्वाचं राहतं आणि ती कायम पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. इथं सुद्धा ही पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे 24,000 च्या वरच्या ज्या सगळ्या स्ट्राईक ज्या आहेत, त्या आयटीएम पुट्स आहेत आणि 24,000 च्या खालचे जे सर्व वर्क करत असतो. तर आपण आलोय ऑप्शन चेनमध्ये. ऑप्शन चेनमध्ये अगेन इथं हा हिस्टॉरिकल डेटा आहे निफ्टीचा. याच्यामध्ये एक्सपायरी जी घेतली ती 26 मे ची घेतली आणि जी डेट घेतली आहे ती 20 मे ची डेट घेतलेली आहे. सेंटरला इथं स्ट्राईक प्राइस आहे आणि इथं एक कॉलम जो आहे तो थिटाचा ऍड केलेला आहे, जो की निगेटिव्ह मध्ये दिसतो. म्हणजे हा जो एलटीपी जो चाललेला आहे, ते एलटीपी वरती तेवढ्या प्रमाणामध्ये जो आहे तो थिटा डीके आपल्याला वर्कआउट होताना तिथं दिसत असतो. जो एटीएम जी स्ट्राईक जी आहे ती 23,700 च्या आसपास आहे. म्हणजे हा एक एटीएम स्ट्राईक आपल्याला दिसते. स्पॉट जो आहे तो आपला वेगळा राहणार आहे. वरच्या ज्या सर्व स्ट्राईक जे आहेत 20 तारखेला 24,000 चा जो कॉल जो आहे तो ₹77 आसपास आहे आणि त्या दिवशी त्याचा जो थिटा जो वर्कआउट होतोय तो 13.6 च्या आसपास आपल्याला वर्कआउट होताना दिसतोय. दॅट इज द सिंपल थिंग. म्हणजे 20 तारखेला जो 24,000 चा जो कॉल जो आहे तो एटीएम कॉल आहे त्याचा 13.6 च्या आसपास आहे आणि 24,100 चा जर बघितला तर त्याचा 10.91 च्या आसपास आहे. या दोन सिंपलच्या गोष्टी आपल्याला इथं लक्षात येतात. पुन्हा इकडं जर आपण राइट हँड साइडला आलो आणि डायरेक्टली मी स्विच 22 तारखेच्या डेटाला केलं. हे तर 25 आणि हे 26 ची डेटा आहे. 22 तारखेच्या दिवशी जर आपण सेम चार्ट, सेम गोष्ट जर इथं जर बघितली आणि 24,000 च्या स्ट्राईकला जर आपण इथं थिटा जर चेक केला तर तो 14.76 च्या आसपास जाताना दिसतोय. जो आपल्याला इथं 16 च्या आसपास होता. त्या दिवशी बुलिश मूव्ह झाल्यामुळं तिथं 20 तारखेला 20 मेला तो जो आहे तो 16.64 च्या आसपास होता आणि तो डायरेक्टली 25 ऑफ मेला जो आहे तो डायरेक्टली आपल्याला किती होताना दिसतोय 36.78 होतो. म्हणजे हा एक सायलेंट किलर आहे. या सायलेंट किलरला आपण तिथं व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. हे तर झालं एक्झाम्पलचा पहिला भाग. एक्झाम्पलचा दुसरा भाग मध्ये 23,900 चा जो पुट जो आहे ना, तो आपल्याला इथं चेक करणं सगळ्यात महत्वाचं आहे. तर 23,000 जर बघायचा जर झाला तर 21 ऑफ मेच्या दिवशी इथं बघा प्राइस जी आहे ती ऑलमोस्ट ह्या झोनच्या आसपास होती. या प्राइस बँडच्या आसपास होती आणि तिकडनं प्राइस जी इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये डीके होताना दिसते. म्हणून जेव्हा केव्हा प्राइस आपण बघत असतो त्यावेळेस ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं का तो थिटा डीके जो होतो रँडमली होत नाही. त्याच्यामध्ये काही ना काहीतरी चेंजेस जे होत राहतात आणि त्याचा फॉलोअप आपण व्यवस्थितरित्या करणं टाइम व्हॅल्यूला सगळ्यात जास्त आपण कन्सिडर करणं गरजेचं आहे. कारण ट्रेडिंगमध्ये आपण ह्या गोष्टीला जर लक्ष दिलं नाही तर आपण जो कुठला ऑप्शन्स घेतोय तिथं 0 होण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते. कारण टाइम व्हॅल्यू जी आहे ती एक इम्पॉर्टंट पद्धतीने आपल्याला काम करताना तिथं दिसत असते. आता आयपीएलच्या फायनल सामना जो आहे त्याचं तिकीटचं एक्झाम्पल घेऊयात. सामना 1 आठवड्यानंतर आहे. तर आज त्या आयपीएलच्या तिकीटचं फायनलचे तिकीट जो आहे तो महागडा असणार आहे. पण सामना सुरू झालाय तशी त्या तिकीटची व्हॅल्यू जी आहे ना कमी व्हायला सुरुवात होते. आणि जर मॅच संपली ती फायनल तर ऑटोमॅटिकली तिकीट फक्त 8 राहते. हे एक सिंपलचं उदाहरण आहे. टाइम व्हॅल्यू जो आहे ना ऑप्शन्स मध्ये कशा पद्धतीने राहतो. बघा तिसरं एक्झाम्पल सांगतो. फ्लाइटचं तिकीट बुकिंग. फ्लाइटमध्ये काय होतं, आज जर तुम्ही बुकिंग करत आहात ते महागडं आहे. सिंपल आहे. पण जसं फ्लाइट निघून जर गेली तर ऑटोमॅटिकली काय होईल, तिकीट जे आहे ते निरुपयोगी होणार आहे. त्याची व्हॅल्यू जी आहे ती एकदम 0च्या आसपास तिथं राहणार आहे. म्हणजे काय, टाइम जर संपला तर ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती संपलेली आहे आणि त्या ऑपॉर्च्युनिटीला टॅकल करण्याकरता तुम्हाला टाइम व्हॅल्यू नेमकं काय आहे त्या प्रीमियम मध्ये, कॉल साइड किंवा पुट साइड
ते लक्षात येणं सगळ्यात महत्वाचं राहतं. नक्की ही टाईम व्हॅल्यू जी आहे ती काय आहे? तर एक प्रश्न सिंपलसा आहे. ही टाईम व्हॅल्यू काय कन्सिडरेशन जे आहे ते ऑप्शनच्या प्रीमियम करती हे लक्षात ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. समजा निफ्टी जो आहे आज 25,000 च्या आसपास आहे आणि कॉल ऑप्शन जो आहे ना त्याची एक्सपायरी अजून 15 दिवस. 15 दिवसामध्ये मार्केट जे आहे ते वरती जाऊ शकतं, मार्केट जे आहे ते खाली येऊ शकतं किंवा मार्केट जे आहे तिथं राहू शकतं. म्हणजे काय मार्केटमध्ये शक्यता जी आहे ती जास्त आहे कारण 15 दिवसांची त्याची एक्सपायरी आहे. म्हणजे अजून तिथं पॉसिबिलिटी आहे. त्या ऑप्शनची प्रोबॅबिलिटी आहे आणि ही पॉसिबिलिटी आणि प्रोबॅबिलिटी म्हणजेच काय टाईम व्हॅल्यू. कारण त्याला एक्सपायर व्हायला 15 दिवस आहे आणि त्या 15 दिवसात मार्केट जे आहे ते कुठलाही ट्रेंड जो आहे ते पकडू शकतं. ह्या टाईम व्हॅल्यूला अशा सिंपल इथं पुढचं एक्झाम्पल बघा. याच्यामध्ये बँक निफ्टीचं एक्झाम्पल मे एक्सपायरीचं इथं घेतलंय. त्यामध्ये आपल्याला लक्षात येतं, की बँक निफ्टीची जी एक्सपायरी झाली ती 55,431 च्या आसपास झाली. म्हणजे 55,400 चे जे खालचे जे पुट्स असणार आहेत ते सर्व ओटीएम पुट्स आहेत आणि ते जे आहेत पूर्णपणे काय झाले असणार आहे, 0 राहिलेले असणार आहे. सेम वे आउट ऑफ द मनी कॉल्स म्हणजे 55,600 पासून पुढच्या ज्या सर्व स्ट्राईक जे आहेत, त्या ओटीएम कॉल्स आहेत ते सुद्धा 0 झालेले असणार आहे. आता ऑप्शन चेन मध्ये येऊयात. इथं 53,500 ची जी स्ट्राईक जी आहे ती मी निवडली आहे. तिचा प्रीमियम 20 तारखेच्या 20 मेच्या दिवशी जे तो 465 आहे आणि थिटा डीके जो आहे तो ऑलमोस्ट 47.4 च्या आसपास आहे. आता त्याचाच डेटा जो आहे तो आपण इथं 25 तारखेला डायरेक्टली स्विच करूयात आणि तिथं तो 53,500 चा जो प्रीमियम आपल्याला इथं ₹465 च्या आसपास दिसत होता, तो 25 तारखेला नेमकं किती झाला? 53,500 च्या पुढचा प्रीमियम तो इथं चेक करूया. तर 53,500 चा पुढचा प्रीमियम जो आहे तो ऑलमोस्ट इथं आपल्याला किती दिसतोय? ₹9.55 च्या आसपास येताना दिसतोय. कारण मार्केट जे आहे तिकडनं वरच्या बाजूला केलं म्हणजे 53,000 च्या लेव्हलपासून ऑलमोस्ट ते 55,500 कडे जाताना दिसलं आणि त्या केसमध्ये जो थिटा 47% च्या आसपास होता, थिटा डीके जो आहे तो फास्ट होता आणि त्यामुळे पुढच्या 4 दिवसातच प्रीमियम जो आहे तो आपल्याला कुठे जाताना दिसतोय? ऑलमोस्ट नल होताना दिसतोय. 53,500 च्या स्ट्राईकसाठी तो ऑलमोस्ट ₹9.55 च्या आसपास जाताना दिसतोय आणि तो थिटा डीके जो आहे तो किती फास्टर रेट वरती होतो याचं सुद्धा आपल्याला आयडिया जी ती इथे येते. इथं जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला आयडिया येईल की त्याचा जो प्रीमियमचा जो स्ट्राईक जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे कळतंय की जो प्रीमियम इथं बघा ₹900 च्या आसपास होता. नेक्स्ट एंडला ₹800 आसपास होता. नेक्स्टला 600 होता आणि डायरेक्टली 200 होऊन डायरेक्टली 0 होतोय. याचा अर्थ तिथं कोण काम करतंय? थिटा डीके जो आहे तो मेजरली काम करताना तिथे दिसतो. म्हणून जर तुम्ही ऑप्शन बायर आहात, तर ह्या छोट्याशा गोष्टीकडे लक्ष द्या. तुमच्या अगेन्स्ट ऑप्शन सेलरचा सगळ्यात मोठा एज असणारा मित्र जो आहे तो काम करतो आणि त्याला जर तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घेतलात, तर त्याचा फायदा जो आहे तुम्हाला लॉंगर रनला होताना तिथं दिसू शकतो आणि थिटा डीकेची व्हॅल्यू जी आहे ती कशा पद्धतीने तुम्ही वर्कआउट करू शकता हे सुद्धा जे आहे ते तिथं त्या माध्यमातून तुम्हाला तिथं सुख आहे. रिझल्ट आल्यावरती एक्साइटमेंट जे आहेत ना, समजा उद्या रिझल्ट आहे, एक्साइटेड आहे. उद्या रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर काय होतं? एक्साइटमेंट एकदम 0 होऊन जातं. तर सेम जी मॅच जी आहे ती लास्ट ओव्हर बाकी आहे तर प्रत्येकाला एक्साइटमेंट असते. पण ज्यावेळेस मॅच संपती एनिथिंग कॅन हॅपन आणि त्यावेळेस नथिंग कॅन हॅपन मॅच संपल्यावरती. तर ही एक टाईम व्हॅल्यूचा परीक्षा ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. तर एटीएम ऑप्शनच्या प्रीमियम मधील सर्वात मोठा भाग सुरुवातीला जो आहे ना, तो टाईम व्हॅल्यूचा असतो आणि एक्सपायरी जशी-जशी जवळ येत चालते, तसा-तसा हा भाग जो आहे तो कमी होताना दिसतो. शेवटच्या काही दिवसात तर ती टाईम व्हॅल्यू जी ना, ती अगदी वेगाने घटताना आपल्याला दिसू शकतं. जर तुम्हाला ही टाईम व्हॅल्यू तुम्हाला बघायची आहे, हे सगळं लाईव्ह बघायचंय. ऑप्शन चेन जे ते निफ्टीचं बघायचंय, त्यामध्ये एटीएम ऑप्शन्स चेक करायचेत आणि तेही रोज सकाळी. तर त्याच प्रीमियममध्ये टाईम व्हॅल्यू कसा बदल होतो, ते ऑब्झर्व्ह करण्याकरता जर तुम्ही अजूनपर्यंत ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जर ओपन केलं नसेल, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरनं तुमचं पहिलं फ्री ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते तुम्ही खोलू शकता. कॉमन मिस्टेक्स नेमकं काय आहे टाईम व्हॅल्यूच्या परसेप्शनच्या बाबतीत. प्रीमियम म्हणजे फक्त इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे असं समजणं, कारण त्यामध्ये टाईम व्हॅल्यू सुद्धा आहे आणि तो मेजर एक कॉम्पोनंट आहे. एक्सपायरीला किती दिवस आहे ते न बघता एखाद्या ऑप्शन्समध्ये उडी मारणं हा एक मेजर इश्यू आहे. एटीएम आणि ओटीएम ऑप्शनचे प्रीमियम कंपेअर करणं. कारण आउट ऑफ द मनी ऑप्शन्सला
आणि एटीएम ऑप्शन्स मध्ये जे आहे ते पर्टिक्युलर फक्त इंट्रिन्सिक व्हॅल्यू 0 आणि टाइम व्हॅल्यू सगळ्यात जास्त. प्रोफेशनल जे आहेत ना, नेहमी ट्रेड घेण्यापूर्वी एक्सपायरी किती दिवसांनी आहे, प्रीमियम मध्ये किती टाइम व्हॅल्यू जी इथे आहे आणि हा ऑप्शन्स फक्त आशेवरती चाललाय का आणि मी टाइम विकत घेतोय का, ह्या गोष्टींना जे आहेत ना पुन्हा पुन्हा जे आहेत ते चेक करत राहतात आणि त्याच्यामुळं त्यांची प्रोबॅबिलिटी जी आहे ना ती सगळ्यात जास्त आपल्याला वाढ होताना तिथे दिसते मित्रांनो. तर प्रोबॅबिलिटीवरनं पॉसिबिलिटीवरती जर जायचं तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींना तुम्हाला टॅकल करणं सगळ्यात महत्वाचं आहे. आता ऑप्शन चेन मध्ये जावा आणि एटीएम ऑप्शन जो आहे तो सलग 5 दिवस त्याचा प्रीमियम नोंदवा. त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी ती वेगळी लिहा, त्याची टाइम व्हॅल्यू जी ती वेगळी लिहा आणि पुढील 5 दिवस त्याला ऑब्झर्व्ह करा आणि टाइम कमी होत असताना प्रीमियम कसा बदलतो ही गोष्ट तुमच्या ट्रेडिंग जर्नल मध्ये जे आहे ना नक्की नक्की लिहा. तर आज आपण ह्या एपिसोडच्या माध्यमातून समजून घेतलं की प्रीमियम मध्ये सुद्धा टाइम व्हॅल्यू जी आहे ना एक सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि तिला सुद्धा एक किंमत असते. पण अजून सर्वात मोठा प्रश्न बाकी आहे. तो कसला बरं? तो म्हणजे टाइम व्हॅल्यू कशी कमी होत चालते? म्हणजे तिचा डिके जो आहे ना तो कसा होतो? आणि तो प्रीमियम जो आहे तो नक्की कोण खातं? त्याचं उत्तर आहे थीटा डिके. तर पुढील भागात आपण एक टाइम डिके किंवा थीटा डिके जो होतो कसा होतो आणि तुमचा प्रीमियम जो आहे तो शून्याकडे कसा जातो जर तो एटीएम किंवा आउट ऑफ द मनी ऑप्शन असेल ते समजून घेणार आहोत. आणि ऑप्शन सेलरचा सगळ्यात महत्वाचा मित्र आणि ऑप्शन बायरचा सगळ्यात महत्वाचा शत्रू जो आहे तो पुढील एपिसोडच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर नेक्स्ट एपिसोड मध्ये आपण थीटा डिके नक्की काय आणि एका आईस्क्रीमच्या एक्झाम्पलच्या माध्यमातून थीटा डिके जो आहे तो अंडरस्टँड करून घेणार आहोत. आणि जर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खाता आतापर्यंत खोललं नसेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. तोपर्यंत नमस्कार. तर या एक्झाम्पल